उपवासाचं हे पौष्टिक आणि चविष्ट गाठोडं करायचं का? अगदी घट्ट बांधायचं, उकळत्या पाण्यामध्ये सोडायचं आणि मस्त असं हे गाठोडं तयार करायचं. चला आज जरा उपवासाचा वेगळा पदार्थ करूयात बरं का. तर ना आज मला असं सहज सुचलं, म्हणलं उपवासासाठी एकदा जर का खाल्लं ना तर दिवसभर पोट भरल्यासारखं वाटेल, असं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मग अगदी 2 मोठे चमचे भरून हे वऱ्याचे तांदूळ घेतले. आता हे वऱ्याचे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत बरं का. म्हणजे मग आपलं जे गाठोड आहे ना ते पचायला हलकं होतं. आता हे मिक्सरमध्ये फिरवून ह्याची रवाळ पिठी तयार करून घेतली. अगदी पिठी पण नाही करायची, फक्त रवाळ दळून घ्यायचं आणि नंतर पांढऱ्या फडक्यामध्ये बांधून याचं गाठोडं तयार करायचं. 4 चमचे जरी असेल ना तर अगदी पोटभर होतं बरं का. कसं दाखवते. आता एका पातेल्यामध्ये पाणी गरम करत घेऊया आणि गरम केलेल्या पाण्यामध्ये एक वाटी सोडायची. म्हणजे मग काय होतं तर आपलं गाठोडं पूर्ण बुडत नाही. त्या वाटीवरती शक्य असेल ना तर बसेल तेवढा वेळ तरी गाठोडं ठेवून द्यायचं आणि त्याला झाकण घालायचं. आता बघा या झाकणावरती मी जड काही ठेवलं नाहीये तर ते झाकण हलतंय, पातेल एवढं हलतंय की नाही. म्हणजे गडबडीच्या वेळी एखादा पदार्थ करायचा ना तर ती सर्कसच असते. तुमचंही असं होतं का? होत असेलच, ते मला कमेंट करून सांगा बरं का. तर आता हे पातेलं सरळ केलं, त्यामध्ये गाठोडं सोडलं आणि अगदी 3 ते 4 मिनिटासाठी उकळी येतोपर्यंत ठेवून दिलं. आता बघा गॅस मध्यम आचेवरती ठेवला, नंतर गॅस बंद केला आणि हे गाठोडं बाहेर काढलं. मस्त आतलं हे वरईचं रवाळ पीठ जे आहे ना ते फक्त शिजलं पाहिजे. आता हे गाठोडं जे आहे ना ते गरम गरम असताना सोडवायचं बरं का. थोडासा हाताला चटका बसतो, पण तेवढाच असल्याशिवाय आपल्याला चांगलं चमचमीत काहीतरी खायला मिळणार नाही. आता हे पीठ काढून घ्यायचं आणि रोज सकाळी जर का तुम्ही हे गाठोडं सोडवून त्याचं मी सांगते तशी खीर करून पिली ना तर दिवसभर तुमची एनर्जी टिकून राहील. म्हणून तर नवरात्रीसाठी हा खास पदार्थ तुमच्यासाठी. तर आता काय करायचं, एखाद्या खोलगट भांड्यामध्ये किंवा आपला दुधाचा ग्लास असतो ना त्यामध्येच हे गाठोड्यामध्ये उकळून घेतलेलं पीठ घालायचं. आता त्याच्यावरती ना 1 चमचाभर तूप घालायचं. तुपाची चव छान होते आणि हे पीठ जे आहे ना ते सगळं वेगळं व्हायला मस्त अशी मदत होते. तर आता ना छान हलवून घ्यायचं, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि हे थोडंसं गरम असताना किंवा कोमट असतानाच करायचं. आता मी ग्लासमध्ये घेतले, त्याऐवजी तुम्ही बाउलमध्ये जर घेतलं ना तर हे थोडंसं पटकन होतं बरं का. आणि तुम्हाला दाखवते की हे किती चमचे झाले, किती चमचे लागतं आणि आपल्याला पोट भरायला सुद्धा किती लागतं ते. आणि रोजच्या रोज घेऊन बघा बरं का, तुम्हाला नक्की एनर्जी. तर आता यामध्ये मी 2 चमचे साखर घालून घेतली. याऐवजी तुम्ही किसलेला गूळ जरी घातलात ना तरीही चालेल. अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालून घ्यायची आणि नंतर 1 चमचा मिल्क पावडर घालायची आणि हे सगळं साहित्य छान असं हलवून घ्यायचं. अगदी शक्य तेवढं हलवून एकजीव करून घ्यायचं. मग ना मस्त असं हे आपलं मिश्रण तयार होतं. वेलदोड्याच्या पोळीचा स्वाद छान लागतो आणि पौष्टिकही असते आणि यांना ना पित्त होत नाही. म्हणून वेलदोड्याची पूड आठवणीनं घाला. वेलदोड्याची पूड नसेल तर थोडंसं जायफळ घातलं तरीही चालेल, पण ते स्वादासाठी. आता बघा हे जे तयार झाले ना तर ते एका वेळेला 3 चमचे तयार होईल. त्यातल्या एका चमच्याचंच आपल्याला तयार करायचंय. उरलेले 2 चमचे तयार झालेलं पीठ तुम्ही नंतर वापरू शकता. तर आता इथं मी 1 चमचा पीठ घेतले बरं का. आता ना हे सगळं छान हलवून घ्यायचं. मस्त असं बराच वेळ मिक्स करत राहायचं. म्हणजे यात घातलेला गूळ किंवा साखर मिळून येईल. आता तुम्हाला हवे ते ड्रायफ्रुट्स घाला. मला काजूचे तुकडे आवडतात म्हणून मग काजूचे तुकडे घालून घेतले. किसलेला बदाम घातलात, पिस्ते घातलेत तरीही चालेल आणि नंतर गरजेनुसार दूध घालून घ्यायचं. आता इथं मला अर्धा कप हवं होतं म्हणून मी अर्धा कप दूध घालून घेतलं. तुम्हाला हवं ना तेवढं तुम्ही सैल करू शकता किंवा हवं तेवढं घट्ट करू शकता. म्हणजे सगळं जेवढं तयार झाले तेवढंच घेऊन त्यामध्ये दूध घालून अगदी बासुंदीसारखं घट्टसर करून सुद्धा तुम्ही चमच्याने खाऊ शकता. एकदा का सकाळी खाल्लं ना की दिवसभर तुम्हाला पोट भरल्याचा फील येईल. तेव्हा या नवरात्रीमध्ये हे गाठोड्याची खीर नक्की करून बघा. अगदी वेगळा पदार्थ आहे. मला माहिती आहे तुम्ही याआधी हा कधी खाल्ला नसेल आणि कधी पाहिला सुद्धा नसेल. तर आता ना तुम्हाला जर हा पदार्थ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा
आणि हो, तुमच्या ज्या मैत्रिणींचे उपास आहेत आणि ज्यांची एनर्जी डाऊन होते, त्यांना हा व्हिडिओ जरूर पाठवा.